हा, हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा कार्तिक मासाचा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने आणि नामानिष्ठदास प्रभूजी यांच्या मार्गदर्शनामध्ये श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन आपण करत आहोत. आणि प्रथम मी मंगलाचरणने सुरुवात करते. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण स्कंद पहिला अध्याय 2 आणि श्लोक नंबर 14 पासून आज सुरू करणार आहोत. माताजी शेअर करतील पीडीएफ आणि मग त्यानंतर आपण वाचनाला सुरुवात करूया. हा, झाली शेअर. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. तस्मादेकेन मनसा भगवान सात्वतां पतिः श्रोतव्य कीर्तितव्यश्च ध्येयः पूजश्च नित्यधा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. म्हणून मनुष्याने एकाग्र मनाने भगवंतांविषयी श्रवण कीर्तन आणि स्मरण करावे आणि त्यांचे पूजन करावे, कारण भगवंत भक्तांचे रक्षक आहेत. हरे कृष्ण. हरे कोण कृष्ण. वाचेल? माताजी मी वाचू? हो, वाचा. हरे कृष्ण. परम सत्याचा साक्षात्कार हे जीवनाचे अंतिम उद्दिष्ट आहे, म्हणून ते कुठल्याही स्थितीत प्राप्त करून घ्यावे. उपयुक्त उपरयुक्त वर्ण आणि आश्रम यापैकी कोणताही वर्ण वा आश्रमात श्रवण कीर्तन स्मरण आणि पूजन या प्रक्रिया समान आहेत. जीवनाच्या या प्रक्रियांविना कोणीही जगू शकत नाही. जीवनाच्या या चार जीवांची कार्ये समाविष्ट आहेत. विशेषतः आधुनिक समाजात सर्व कार्य न्यूनाधिक प्रमाणात श्रवण आणि कीर्तन यावर अवलंबून आहेत. कोणताही मनुष्य कोणत्याही सामाजिक स्तरावर असेल आणि त्याचा गौरव खऱ्या व खोट्या रीतीने दैनिक वृत्तपत्रात होत असेल तर तो अल्पावधीतच विख्यात होतो. कधी कधी विशिष्ट पक्षाचा राजकीय पुढाऱ्याची प्रसिद्धी वर्तमानपत्राच्या प्रचारातून होत असते. अशा रीतीने क्षुल्लक मनुष्याला थोड्याच अवधीत महत्व प्राप्त होत असते, परंतु अयोग्य व्यक्तीचा खोट्या स्तुतीचा प्रचार कोणत्याही प्रकारे विशिष्ट व्यक्तीसाठी किंवा समाजासाठी कल्याणप्रद होऊ शकत नाही. अशा प्रकारचा तात्पुरता प्रभाव होतो, पण त्या प्रचाराचे स्थायी परिणाम होत नाही. म्हणून अशी कार्ये करणे म्हणजे काळाचा अपव्यय आहे. ज्याने आपल्या समक्ष सर्व गोष्टी निर्माण केल्या आहेत असे भगवंत हे स्तुतीचा प्रत्यक्ष विषय आहेत.
भागवताच्या जन्मादी अस्य या श्लोकात या सत्य गोष्टीची विस्ताराने चर्चा केली आहे. दुसऱ्याची स्तुती करण्याची किंवा ऐकण्याची जी प्रवृत्ती आहे, ती प्रवृत्ती स्तुतीचा खरा विषय जे भगवंत त्यांच्याकडे वळवलेले पाहिजे, तेव्हाच सुखाचे आगमन होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यत् अनुज्ञा असिना युक्ता कर्मग्रन्थि निबन्धनं छिन्दन्ति कोविदास्तस्य को न कुर्यात् कथारतिम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. बुद्धिमान मनुष्य भगवत चिंतन रूपी तलवार हातात घेऊन तिच्याद्वारे कर्मग्रंथींचे बंधन तोडून टाकतो. म्हणून भगवंतांच्या लीला कथांवर प्रेम करणार नाही, त्यांचे श्रवण करणार नाही असा मनुष्य कोण आहे? हरे कृष्ण. कोण वाचेल आता? हरे कृष्णा. माताजी वाचो हा, मी. वाचा वाचा. तात्पर्य शील प्रभुपाद्वारे आध्यात्मिक पुल्लिंगाचा भौतिक तत्वाशी संपर्क झाला की एक गाठ निर्माण होते. मनुष्याला जर सकाम कर्माच्या क्रिया प्रतिक्रियातून मुक्त होण्याची इच्छा असेल तर त्याने ती गाठ तोडली पाहिजे. मुक्ती म्हणजे फळ उत्पन्न करणाऱ्या कर्माच्या चक्रातून सुटका करून घेणे होय. जो मनुष्य सतत भगवंताच्या दिव्य लीलेचे स्मरण करतो त्याच्या मागून मुक्ती आपोआपच येते. याचे कारण असे की भगवंताच्या सर्व लीला त्रिगुणातीत आहेत आणि त्या दिव्य लीला सर्वांशक आहेत. म्हणून भगवंताच्या दिव्य लीलेशी सतत संबंध ठेवल्याने जीवाच्या बद्ध अवस्थेचे दिव्य अवस्थेत रूपांतर होते आणि अंतिमत त्याची भौतिक बंधनाची गाठ सुटते. म्हणून भौतिक बंधनातून मुक्ती हे भगवंताच्या प्रेममय सेवेचे, भक्तीचे उपफळ आहे. केवळ अध्यात्मज्ञान प्राप्त केल्याने मुक्ती प्राप्त होईल अशी खात्री देता येत नाही. असे ज्ञान भक्ताच्या संबंधात आले पाहिजे, तेव्हाच भक्तीचा एकाधिकार चालतो. नंतर मुक्ती शक्य होते. इतकेच काय, पण फळ निर्माण करणारे कर्म जरी भगवंताच्या संपर्कात आले तरी ते मुक्तावस्थेकडे घेऊन जाते. भक्ताने युक्त कर्म कर्मयोग म्हणून ओळखले जाते. त्याचप्रमाणे भक्तीने युक्त प्रायोगिक ज्ञानाला ज्ञानयोग म्हणतात. परंतु शुद्ध भक्तयोग अशा ज्ञान कर्माहून स्वतंत्र आहे, कारण एकटा भक्तियोगबद्ध जीवनातून केवळ मुक्ती मिळवून देत नाही, तर भगवंताच्या दिव्य प्रेमय सेवा प्रेम भक्ती प्राप्त करून देतो. म्हणून अल्पज्ञ अशा साधारण मनुष्यापेक्षा श्रेष्ठ असणाऱ्या सुज्ञ मनुष्याला भगवंताच्या दिव्य लीला कथेचे सतत श्रवण करून, त्याचे स्तवन करून, त्याचे स्मरण करून आणि अवतरितपणे त्याचे पूजन करून त्यांचे चिंतन करावे. हा भक्तीचा परिपूर्ण मार्ग आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी वृंदावनवासी 6 गोस्वामींना भक्ती मार्गाचा प्रचार करण्याचा अधिकार प्रदान केला होता. त्यांनी वरील नियमाचे दृढतेने पालन केले आणि लोकांच्या हितासाठी दिव्य ज्ञानाने पूर्ण अशा प्रचूर साहित्याची रचना केली. त्यांनी भागवत आणि तत्सम अधिकृत शास्त्रांना अनुसरून निरनिराळ्या वर्ण आणि आश्रमातील सर्व मनुष्याकरता मार्ग निर्धारित केला आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. शुश्रूषो श्रद्दधानस्य वासुदेव कथा रुचि स्यान् महत्सेवया विप्रा पुण्यतीर्थ निषेवणात. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे द्विजश्रेष्ठांनो, दोषमुक्त झालेल्या भगवत भक्तांची श्रद्धेने काळजीपूर्वक सेवा केल्यानेच दिव्य सेवा संपन्न होत असते. अशा सेवेनेच भगवान वासुदेवांच्या लीला कथांच्या श्रवणात रुची निर्माण होते. हरे कृष्ण. कोण वाचेल आता? हँड रेस करून ठेवा तुम्ही. आजपर्यंत कोणीच वाचलं नाही असं कोण आहे? हा, सुमन माताजी वाचलंय, सुनीता माताजी आहेत बघा. तुम्हालाही वाचायचं असेल माताजी तर तुम्ही पुढचा श्लोक वाचा. आता मिनल माताजी वाचतील. हरे कृष्ण. म्यूट आहात मिनल माताजी. हरे कृष्ण. श्रील हरे प्रभुपाद कृष्ण. की जय. तात्पर्य: जीवाने भगवंतांविरुद्ध केलेला विद्रोह हेच त्याच्या बद्ध जीवनाचे कारण आहे. काही व्यक्तींना देव किंवा दैवी संपदेने युक्त असे म्हणतात आणि काही व्यक्तींना असुर असे म्हणतात.
असुरांना भगवंतांचे स्वामित्व मान्य नाही. भगवद्गीतेतील 16व्या अध्यायात असुरांचे स्पष्ट रीतीने वर्णन दिले आहे. त्यात म्हटले आहे की असुरांना जन्मजन्मांतरापर्यंत अज्ञानाच्या अत्यंत खालच्या स्थितीत ठेवले जाते आणि म्हणून ते निम्न कोटीतील पशुयोनीत पतित होतात. त्यांना परमसत्याचे मुळीच ज्ञान नसते. भगवंतांच्या इच्छेनुसार विभिन्न देशात भगवंतांचे जे मुक्त सेवक आहेत त्यांच्या कृपेने या असुरांची क्रमशः भगवत चेतनेत सुधारणा होते. असे भगवत भक्त हे परमेश्वराचे फार विश्वसनीय सहचर आहेत आणि जेव्हा ते मानव समाजाला निरीश्वरवादाच्या संकटातून मुक्त करण्याकरता येतात तेव्हा त्यांना भगवंतांचे शक्त्यावेश अवतार, भगवंतांचे पुत्र, भगवंतांचे सेवक किंवा भगवंतांचे सहचर म्हणून ओळखले जाते. हे म्हणजे त्यांचं हे झालं गेलं. परंतु त्यापैकी कोणीही स्वतःविषयी खोटा दावा करीत नाहीत की आपण परमेश्वर आहोत. असा दावा म्हणजे असुरांनी केलेली ईश्वराची निंदा आहे व अशा असुरांचे आसुरी अनुयायी हे सुद्धा अशा ढोंगी लोकांना परमेश्वराचे अवतार म्हणून स्वीकारतात. शास्त्रात परमेश्वराच्या अवतारांची निश्चित माहिती आहे. शास्त्रांनी जर समर्थन केले नाही तर कोणालाही परमेश्वर किंवा परमेश्वराचा अवतार समजू नये. ज्या भक्तांना भगवंतांच्या प्रत्यक्ष धामात जाण्याची इच्छा आहे त्यांनी भगवंतांच्या सेवकांना भगवंतांप्रमाणे सन्मान दिला पाहिजे. परमेश्वराच्या अशा सेवकांना महात्मा अथवा तीर्थ असे म्हणतात. ते विशिष्ट काळाला आणि स्थळाला अनुरूप असा प्रचार करतात. ते लोकांना आग्रहपूर्वक सांगतात की त्यांनी भगवंतांचे भक्त व्हावे, परंतु आपणालाच लोकांनी परमेश्वर म्हणावे ही गोष्ट त्यांना कधीही सहन होत नाही. शास्त्रांच्या निर्देशाप्रमाणे श्री चैतन्य महाप्रभू हे स्वतः भगवंत होते. तथापि त्यांनी भक्ताची भूमिका घेतली होती. ज्या लोकांना श्री चैतन्य महाप्रभू हे भगवान आहेत असे माहीत होते ते त्यांना भगवान म्हणून संबोधित असत. परंतु श्री चैतन्य महाप्रभू आपले कान आपल्या हातांनी बंद करीत आणि भगवान विष्णूंच्या नावाचा उच्चार करीत. जरी श्री चैतन्य महाप्रभू निसंशय स्वतः भगवान होते तरी आपणाला लोकांनी परमेश्वर म्हणावे या गोष्टीला त्यांचा कडक विरोध होता. भगवान असे वर्तन यासाठीच करतात की स्वतः भगवान मानण्यात आनंद घेणाऱ्या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांविषयी आपण सावध असावे. भगवंतांचे सेवक श्री कृष्ण भावनेच्या प्रचारार्थ येत असतात, म्हणून बुद्धिमान व्यक्तींनी त्यांच्याशी सर्व बाबतीत सहकार्य करावे. भगवंतांच्या सेवकांची सेवा केल्याने भगवंतांचीच प्रत्यक्ष सेवा करण्यापेक्षाही मनुष्य भगवंतांना अधिक प्रसन्न करतो. भगवंतांचे सेवक भगवंतांच्या सेवेकरिता आपले सर्वस्व जेव्हा समर्पण करतात तेव्हा भगवंत पाहतात की त्यांच्या सेवकांना योग्य रीतीने आदर दिला जातो, तेव्हा ते अधिकच संतुष्ट होतात. असे सेवक भगवंतांना फार प्रिय असतात. भगवद्गीतेत भगवान असे घोषित करतात की त्यांचे यश प्रचार करण्यात जो स्वतःचे सर्वस्व समर्पण करतो त्याच्या समान प्रिय त्यांना कोणीही नाही. गीतेतला 18.69 श्लोक. भगवंतांच्या सेवकांची सेवा केल्याने मनुष्याला क्रमशः अशा सेवकांचे गुण प्राप्त होतात. अशा रीतीने मनुष्य भगवंतांचे यश श्रवण करण्याला प्राप्त होतो. भगवंतांविषयी श्रवण करण्याची उत्सुकता हीच भक्ताची भगवत धामात प्रवेश मिळविण्याची प्राथमिक योग्यता आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शृण्वतां स्वकथा कृष्ण पुण्यश्रवणकीर्तनः हृद्यन्तस्थो ह्यभद्राणि विधुनोति सुहृत्स्वताम्.
हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अंतर्यामी परमात्मा असणारे आणि सत्यवादी भक्तांचे हितचिंतक असणारे पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण दिव्य संदेश श्रवण करू इच्छिणाऱ्या भक्तांच्या हृदयातून सर्व प्रकारच्या भौतिक भोगेच्या धुवून टाकतात. अशा संदेशांचे कथांचे योग्य श्रवण कीर्तन पावन करणारे असते. हरे कृष्ण. सुमन माताजी, हरे कृष्ण. वाचा. हा. भगवान श्रीकृष्णांचे संदेश किंवा उपदेश हे भगवंताहून भिन्न नाहीत. म्हणून जेव्हा अपराध रहित होऊन भगवंताविषयी कीर्तन केले जाते तेव्हा भगवान श्रीकृष्ण शब्द रूपाने तेथे उपस्थित असतात. श्री चैतन्य महाप्रभू आपल्या शिक्षा शतकात स्पष्टपणे घोषित करतात की भगवंतांच्या पवित्र नावात भगवंतांच्या सर्व निजशक्ती एकवटल्या आहेत आणि त्यांनी आपल्या असंख्य नावाप्रमाणे तीच शक्ती प्रदान केली आहे. नामोच्चारणाच्या समयाविषयी कोणताही कडक प्रतिबंध नाही. कोणीही आपल्या सोयीनुसार त्यांच्या पवित्र नावाचे आदराने आणि एकाग्रतेने कीर्तन किंवा उच्चारण करू शकते. भगवंत आपल्यावर इतकी दया करतात की ते आपणासमोर दिव्य ध्वनीच्या रूपाने स्वतः उपस्थित असतात. दुर्दैवाने त्यात रुची नाही. भगवंतांच्या पवित्र नामाचे आणि लीलांचे श्रवण कीर्तन याविषयी रुची विकसित करण्याविषयी आम्ही आधीच चर्चा केलेली आहे. अशी रुची भगवंतांच्या शुद्ध भक्तांच्या सेवेच्या माध्यमातून विकसित होत असते. भगवंत अन्योन्य रीतीने आपल्या भक्तांना उत्तर देतात. जेव्हा भगवंत पाहतात की आपला भक्त पूर्णपणे प्रामाणिक असल्यामुळे आपल्या दिव्य सेवेत तत्पर आहे आणि म्हणून आपल्या कथांचे श्रवण करण्यास तो उत्कंठित आहे, तेव्हा ते आपल्या भक्ताच्या अंतःकरणात अशी प्रेरणा देतात की ज्या योगाने भक्त सहज रीतीने त्यांच्याकडे परत जाऊ शकतो. आपण जितके उत्सुक आहोत त्याही पेक्षा भगवंत आपल्याला आपल्या धामाकडे नेण्यास अधिक उत्सुक आहे. थोड्या माणसांना भगवत धामास त्याहीपेक्षा मधली एक भगवंत ओळ आपल्यास राहिली. आपल्या धामाकडे नेण्यास राहिली का? हा, तेच की. हा, बघा तेव्हा हे आपण ते वाचताय त्याच्या पुढची. श्रवण करण्यास तो उत्कंठित आहे, तेव्हा ते आपल्या भक्तांच्या अंतःकरणात अशी प्रेरणा देतात की ज्या योगाने भक्त सहज रीतीने त्यांच्याकडे परत जाऊ शकतो. आपण जितके उत्सुक आहोत त्याहीपेक्षा भगवंत आपल्याला आपल्या धामाकडे परत नेण्यास अधिक उत्सुक आहेत. बहुतेक जण भगवत धामी परत जाण्याची इच्छा करीत नाहीत. फारच थोड्या माणसांना भगवत धामास जाण्याची इच्छा असते. ज्याला भगवत धामी जाण्याची इच्छा आहे त्याला भगवान श्रीकृष्ण सर्व प्रकारे सहाय्य करतात. मनुष्य सर्व पापापासून पूर्णपणे मुक्त झाल्याशिवाय भगवत धामात प्रवेश करू शकत नाही. भौतिक पापे म्हणजे अशा कुठं गेलं तरी थांबा सांगते. मनुष्य सर्व पापापासून मुक्त झाल्याशिवाय भगवत धामात प्रवेश करू शकत नाही. भौतिक पापे म्हणजे भौतिक प्रकृतीवर स्वामित्व गाजविण्याच्या आपल्या इच्छांचा परिणाम आहे. अशा इच्छातून सुटका होणे फार कठीण आहे. स्त्री आणि संपत्ती या गोष्टी भक्तांना भक्ती मार्गात प्रगती करण्यासाठी फार मोठे अडथळे आहेत. भक्ती मार्गातील अनेक उन्नत जन अनेक प्रलोभनांना बळी पडतात आणि भक्ती मार्गातून विमुख होतात. परंतु जेव्हा स्वतः भगवंत मनुष्याला सहाय्य करतात तेव्हा भगवंतांच्या कृपेने सर्व क्रिया सुलभ होत असतात. स्त्रिया आणि संपत्ती यांच्या संबंधाने मनुष्य अशांत होतो. ही गोष्ट विस्मयकारक नाही, कारण सर्व जीव अनादी काळापासून जवळजवळ स्मृत्यातीत काळापासून अशा गोष्टींशी संबंधित आहे आणि अशा अस्वाभाविक प्रकृतीपासून सुधारण्याला वेळ लागतो. तथापि मनुष्य जर भगवंतांचे दिव्य यश श्रवण करण्यात निमग्न असेल तर त्याला क्रमशः आपल्या वास्तविक स्थितीची जाणीव होते.
भगवंतांच्या आशीर्वादाने असा भक्त अशा त्रासदायक स्थितीतून स्वतःला वाचवण्यासाठी पुरेसे बळ प्राप्त करतो आणि हळूहळू सर्व प्रकारच्या त्रासदायक गोष्टी त्यांच्या मनातून निघून जातात. हरे कृष्ण. सॉरी. हरे कृष्ण. नाही नाही, हरकत नाही माताजी. आज आवाज स्पष्ट होता, आज नाही हे झालं काही. नष्टप्रायेष्व नाही नाही, आधीच फोन भद्रेषु. आलेला त्याच्या. हा, मी वाचते आता श्लोक. नष्टप्रायेष्व भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भागवताचे निरंतर श्रवण केल्याने आणि शुद्ध भक्तांची सेवा केल्याने हृदयातील सर्व अमंगल पूर्णपणे नष्ट होते आणि ज्यांचे दिव्य स्तोत्रांनी स्तवन केले जाते अशा पुरुषोत्तम भगवंतांची प्रेममय भक्ती दृढ रूपाने प्रस्थापित होते. हरे कृष्ण. अलका माताजी. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. अशुभ प्रवृत्ती हे परमार्थ पथावरील एक विघ्न आहे. हृदयातील सर्व अशुभ प्रवृत्तींचे निर्मूलन करण्याकरता येथे एक उपाय सांगितला आहे. तो उपाय म्हणजे शुद्ध भगवत भक्तांची किंवा भागवताची संगती करणे हा होय. दोन प्रकारचे भागवत आहेत, एक ग्रंथ भागवत आणि दुसरा भक्त भागवत. हे दोन्ही भागवत कार्यक्षम उपाय आहेत आणि विघ्नांच्या नाशासाठी हे दोन्ही उपाय किंवा कोणताही एक उपाय सुद्धा पुरेसा आहे. भक्त भागवत हा ग्रंथ भागवता इतकाच श्रेष्ठ आहे, कारण भक्त भागवत आपले जीवन ग्रंथ भागवतानुसार व्यतीत करतो आणि ग्रंथ भागवत हा भगवंतांच्या आणि त्यांच्या शुद्ध भक्तांच्या संदेशाने परिपूर्ण आहे. शुद्ध भक्त देखील भागवत आहेत. व्यक्ती भागवत आणि ग्रंथ भागवत दोन्ही समान आहेत. भक्त भागवत हा भगवंताचा प्रत्यक्ष प्रतिनिधी आहे. त्यामुळे भक्त भागवताला संतुष्ट केल्याने ग्रंथ भागवताचा लाभ मिळू शकतो. भक्त भागवताची किंवा ग्रंथ भागवताची सेवा केल्याने भक्ती मार्गात क्रमशः उन्नती कशी होते हे समजण्यात मानवाची तर्कशक्ती अपुरी पडते. परंतु ही सत्य गोष्ट देवर्षी नारदांनी विशद करून सांगितले आहे. नारद मुनी हे पूर्वजन्मी दासी पुत्र होते. ही दासी ऋषींची हलक्या प्रतीची कामे करीत असे. अशा रीतीने नारद मुनींनाही ऋषींची संगत घडली आणि केवळ त्या ऋषी मुनींच्या सहवासाने आणि त्यांच्या उच्चिष्ट प्रसाद स्वीकारल्याने त्या दासीपुत्राला महान भक्त श्रील नारद देव होण्याची संधी प्राप्त झाली. हे भागवतांच्या संगतीचे चमत्कारिक परिणाम आहेत. भागवताच्या संगतीचा लाभ प्रत्यक्ष अनुभवता येतो. भागवताची निष्कपट सेवा संगत केल्याने दिव्य ज्ञानाची प्राप्ती सहज होते आणि त्यामुळे असा भक्त भगवंतांच्या प्रेमभक्तीत दृढ होतो. भागवतांच्या संगतीत त्यांच्या मार्गदर्शनाखाली भक्तीत अधिक प्रगती होते. भगवंतांच्या प्रेममय भक्तीत अधिक दृढता येते. म्हणून भागवत ग्रंथाचा संदेश फक्त भागवताकडून मिळायला हवा. दोन्ही भागवतांची युती नवीन स्तरावरील भक्ताला अधिकाधिक प्रगती करण्यासाठी सहाय्य करेल. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. दंडवत प्रणाम. तदा रजस्तमो भावा कामलोभ दयश्च ये चेत ऐतरनाविद्धं स्थितं सत्वे प्रसीदती. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. ज्यावेळी हृदयात सुदृढ प्रेमभक्ती प्रस्थापित होते त्यावेळी प्रकृतीच्या तम रज या गुणांचे वासना, इच्छा, लोभ इत्यादी परिणाम हृदयातून समाप्त होतात. नंतर भक्त सत्वगुणात प्रतिष्ठित होऊन पूर्णपणे सुखी होतो. हरे कृष्ण. आता कोण वाचेल? ज्यांनी आजपर्यंत वाचलेलं नाही अशा लोकांनीही पुढे या बरं. अश्विनी माताजी आहेत, त्यानंतर वर्षा माताजी आणि सुनीता दौंडकर माताजी. तुमच्यापैकी कोणाला वाचायचं आहे का? हरे कृष्ण माताजी. हा, मग योजना माताजी वाचा तुम्ही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य श्रीला प्रभुपाद द्वारा. जीव आपल्या सामान्य स्वाभाविक स्थितीत आध्यात्मिक आनंद प्राप्त झाल्याने पूर्णपणे संतुष्ट असतो. या अस्तित्वाच्या स्थितीला ब्रह्मभूत किंवा आत्मा स्थिती असे म्हणतात. हा आत्मानंद एखाद्या निष्क्रिय मूर्खाच्या आनंदाप्रमाणे नाही. निष्क्रिय मूर्ख अज्ञानाच्या स्थितीत असतो, तर आत्मतृप्त असा आत्मानंदी अस्तित्वाच्या भौतिक स्थितीच्या पलीकडे असतो. ही पूर्णत्वाची अवस्था सुदृढ प्रेममय भक्तीत स्थित होताच मनुष्याला प्राप्त होते.
भक्ती म्हणजे निष्क्रियता नव्हे, तर ती आत्म्याची अनन्य स्वाभाविक शुद्ध क्रिया आहे. आत्म्याच्या अशा शुद्ध क्रिया जड तत्वाच्या संपर्कामुळे दूषित होतात आणि विषय वासना, इच्छा, लोभ, निष्क्रियता, मूढता, निद्रा अशा रोगग्रस्त अवस्था व्यक्त होतात. प्रेममय भक्तीचा परिणाम तम आणि रज या गुणांच्या परिमाणांच्या पूर्ण निर्मूलनाच्या रूपातून दिसून येतो. भक्त त्वरित सत्व गुणात प्रतिष्ठित होतो आणि शुद्ध सत्वमय स्थिती अथवा वासुदेव स्थितीप्रत उन्नत होण्यासाठी पुढील प्रगती करतो. या शुद्ध सत्व स्थितीतच केवळ शुद्ध भक्त शुद्ध स्नेहातून श्रीकृष्णांना सदैव प्रत्यक्ष पाहू शकतो. भक्त नेहमी शुद्ध सत्वगुणात स्थित असतो, म्हणून तो कोणाचीही हानी करत नाही, कोणालाही दुःख देत नाही. अभक्त मात्र कितीही सुशिक्षित असला तरी तो नेहमीच इतरांसाठी हानिकारक असतो. भक्त राजसी प्रवृत्तीचा अथवा मूर्ख नसतो. उपद्रवी, मूढ, विषयी मनुष्य भगवत भक्त होऊ शकत नाही. बाह्य सजावटीने त्याने भक्त म्हणून स्वतःची कितीही प्रसिद्धी केली तरी ते सर्व व्यर्थ असते. भक्त परमेश्वराच्या सर्व सद्गुणांनी संपन्न असतो. परिमाणात्मक दृष्ट्या अशी गुणवत्ता भिन्न असू शकते, परंतु गुणात्मक दृष्ट्या भगवंत आणि त्यांचे भक्त एक आहेत. हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम. हरे कृष्ण. एवं प्रसन्न मनसो भगवद्भक्ति योगतः भगवत तत्व विज्ञानम मुक्त संगस्य जायते. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अशा रीतीने विशुद्ध सत्वगुणात स्थित झालेला आणि भगवत भक्तींच्या संपर्कामुळे मन प्रसन्न झालेला मनुष्य सर्व प्रकारच्या भौतिक संगापासून मुक्त झालेल्या अवस्थेत भगवत तत्वाचे शास्त्रीय ज्ञान प्राप्त करतो. आता कोण वाचेल? सुषमा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपादजी यांचे द्वारा भगवद्गीतेत 7.3 म्हटले आहे की सहस्त्र सामान्य मनुष्यांप्रमाणे कोणी विरळाच भाग्यवान असतो, जो जीवनाच्या पूर्णत्वाकरिता प्रयत्न करतो. बहुतांश माणसे रजोगुण आणि तमोगुण यांच्या प्रभावाखाली कार्य करतात. असे लोक कामवासना, लोभ, अज्ञान आणि निद्रा यात आपला वेळ नष्ट करतात. असे जे मनुष्याच्या रूपात पशु आहेत त्यांपैकी वास्तविक एखादाच मानव जीवनाचे उत्तरदायित्व जाणतो आणि शास्त्राने ठरवून दिलेल्या कर्तव्यांना अनुसरून आपल्या जीवनाचे सार्थक करण्याचा प्रयत्न करतो. अशा ज्या सहस्रो लोकांनी मानव जीवनात सिद्धी मिळविली आहे त्यांपैकी एखाद्यालाच भगवान श्रीकृष्णांचे शास्त्रसिद्ध ज्ञान होऊ शकते. भगवद्गीतेत 18.55 असेही म्हटले आहे की भगवान श्रीकृष्णांचे तत्वतः ज्ञान केवळ भक्ती योगाने प्राप्त होते. याच विषयाचे समर्थन उपरोक्त शब्दात केले आहे. सामान्य मनुष्याला किंवा ज्याने मानवी जीवनात यश प्राप्त केले आहे अशा मनुष्याला सुद्धा शास्त्रसिद्ध रीतीने किंवा पूर्णपणे भगवंतांचे ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. मनुष्याला जेव्हा समजते की तो जड तत्वांपासून उत्पन्न झालेला नसून वास्तविक आत्मा आहे, तेव्हाच जीवनाची पूर्णावस्था प्राप्त होते. जड वस्तूंशी किंवा भौतिक गोष्टींशी आपले काही कर्तव्य नाही अशी जाण झाल्यावरच मनुष्याला दिव्य नवजीवन प्राप्त होते. ही यशसिद्धी जेव्हा मनुष्य रजोगुणाच्या आणि तमोगुणाच्या पलीकडे गेलेला आहे, अथवा दुसऱ्या शब्दात जेव्हा तो गुणांनी वास्तविक ब्राह्मण आहे, तेव्हाच शक्य होते. ब्राह्मणत्व हे सत्वगुणाचे प्रतीक आहे. सत्वगुणात स्थित नसणारे लोक क्षत्रिय, वैश्य, शूद्र किंवा त्यांपेक्षा निम्न स्तर आहेत. मनुष्य जीवनामध्ये ब्राह्मण स्थिती सर्वोच्च आहे, कारण ती सद्गुण पूर्ण आहे. म्हणून ब्राह्मणत्व प्राप्त केल्याविना कोणाला भक्त होता येणे शक्य नाही. भक्त कर्माने अगोदरच ब्राह्मण असतो, परंतु तेथेच शेवट होत नाही. वर सांगितल्याप्रमाणे ब्राह्मणाला सुद्धा पूर्णपणे दिव्य स्थिती प्राप्त करण्याकरिता वैष्णव व्हावे लागते. शुद्ध वैष्णव मुक्त आत्मा असून ब्राह्मण स्थितीच्या पलीकडे असतो. भौतिक स्थितीत ब्राह्मण देखील बद्ध आत्माच आहे, कारण ब्राह्मण स्थितीत जरी ब्रह्म किंवा दिव्यत्वाची कल्पना आलेली असली तरी तेथे परम भगवंतांविषयीच्या ज्ञानाचा अभाव असतो. त्यासाठी ब्राह्मण स्थिती पार करून पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना समजण्यासाठी वसुदेव स्थितीप्रत पोहोचणे आवश्यक आहे.
भगवत विज्ञान ही आध्यात्मिक परंपरेत स्नातकोत्तर विद्यार्थ्यांची अभ्यासाची विषयवस्तू आहे. मूढ किंवा अल्पज्ञ लोक भगवंतांना समजू शकत नाहीत. ते आपल्या स्वैरलहरीप्रमाणे श्रीकृष्णांच्या अस्तित्वाचा अर्थ करतात. वस्तुतः भौतिक गुणांच्या दूषणांपासून मुक्त असल्याविना कोणी भगवंतांचे शास्त्र समजू शकत नाही. इतकेच काय, पण ब्राह्मण स्तरावर सुद्धा ते शक्य नाही. जेव्हा गुणसंपन्न ब्राह्मण वास्तविक वैष्णव होतो, तेव्हा अशा मुक्तावस्थेच्या नवजीवनात त्याला वास्तविकपणे भगवान कोण आहेत हे जाणता येते. हरे कृष्ण माताजी. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. विद्यते हृदय ग्रंथी छिद्यन्ते सर्व संशयः क्षीयन्ते च अस्य कर्माणि दृष्टे एव आत्मनि ईश्वरे. एक मिनिट, मी जरा परत वाचते, चुकला काहीतरी. हरे कृष्ण. भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यन्ते सर्व संशयः क्षीयन्ते चास्य कर्माणि दृष्ट एवात्मनीश्वरे. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अशा प्रकारे हृदयातील अहंकाराची गाठ सुटते, सर्व संशयांचा उच्छेद होतो, तेव्हा आत्म्याच्या ठिकाणी भगवत दंशाचा साक्षात्कार होतो, तेव्हा सकाम कर्मांची शृंखला क्षीण होते. हरे कृष्ण. कोण वाचतंय? बरं, मी वाचते. तात्पर्य: पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचे शास्त्रीय ज्ञान प्राप्त करणे म्हणजे त्याच वेळी स्वतःच्या आत्म्याचे दर्शन करणे होय. मनुष्याच्या आत्म्याच्या स्वरूपाविषयी अनेक तर्क, भ्रामक कल्पना केल्या जातात. भौतिकवादी लोक आत्म्याच्या अस्तित्वावर विश्वास ठेवत नाहीत आणि जे ज्ञानमार्गी आहेत ते जीवांच्या स्वतंत्र अस्तित्वावर विश्वास ठेवित नाहीत. ते जीवांचे स्वतंत्र अस्तित्व नाकारून ब्रह्माच्या निराकार स्वरूपावर विश्वास ठेवतात. परंतु अध्यात्मवादी लोक आत्मा व परमात्मा यांचे स्वतंत्र अस्तित्व आहे व ते गुणात्मक दृष्ट्या अभिन्न परंतु परिणामक दृष्ट्या भिन्न आहेत हे निश्चयाने सांगतात. दुसरे अनेक सिद्धांत आहेत, परंतु श्रीकृष्ण हेच परम सत्य आहेत असा अनुभव भक्तियोगाच्या प्रक्रियेद्वारे आला की हे सर्व तर्क निवृत्त होतात. श्रीकृष्ण सूर्यासारखे आहेत. परमसत्याविषयीचे जडवादी लोकांचे तर्क अंधकारमय मध्यरात्रीसारखे आहेत. मनुष्याच्या हृदयात श्रीकृष्ण रूपी सूर्य उगवला की परमसत्याविषयी आणि जीवाविषयी देहात्मवाद्यांचा तर्करूपी अंधकार नष्ट होतो. सूर्याच्या उपस्थितीत अंधकार टिकू शकत नाही. तद्वत अज्ञानाच्या गहन अंधकारात लपून राहिलेली सापेक्ष सत्ये सर्वांच्या हृदयात परमात्मा म्हणून राहणाऱ्या श्रीकृष्णांच्या कृपेने स्पष्टपणे प्रकट होतात. भगवद्गीतेत श्लोक 10.11 भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मी माझ्या शुद्ध भक्तावर विशेष कृपा दाखवण्यासाठी स्वतः भक्ताच्या हृदयात ज्ञानदीप प्रज्वलित करून संशयरूपी निबिड अंधकार नष्ट करतो. भगवंत भक्ताचे हृदय ज्ञानरूपी प्रकाशाने प्रकाशमान करण्याचे उत्तरदायित्व घेतात. त्यामुळे त्यांच्या दिव्य प्रेममयी सेवेत संलग्न असलेला भक्त कधीच अंधकारात राहू शकत नाही. त्याला पूर्ण सत्य आणि सापेक्ष सत्याबद्दल सर्व गोष्टी समजून येतात. भगवंतांनी प्रबुद्ध केल्या कारणाने त्याचे ज्ञान परिपूर्ण असते. जे लोक परमसत्याविषयी आपल्या स्वतःच्या मर्यादित सामर्थ्याने तर्क करतात त्यांचे ज्ञान अपूर्ण असते. ज्याने सेवा आणि शरणागतीने अधिकार प्राप्त केला आहे आणि ज्याने परंपरेतील अधिकृत आचार्यांकडून विनम्र भावाने श्रवण केले आहे त्याचे अनुभवजन्य ज्ञान म्हणजे परिपूर्ण ज्ञान होय. कोणी परमेश्वराच्या अधिकाराला आव्हान देईल आणि त्याच वेळी त्याच्याविषयी ज्ञान प्राप्त करू शकेल असे कधी शक्य नाही. पूर्णाच्या मायाशक्तीने नियंत्रित होण्याला बाध्य अशा क्षुद्र अंशाच्या आव्हानात्मक वृत्ती समक्ष प्रगट न होण्याचा अधिकार परमेश्वर राखून ठेवतो. भक्त विनम्र असतो. दिव्य ज्ञान भगवंतांकडून ब्रह्मदेवांना आणि ब्रह्मदेवांकडून त्यांच्या पुत्रांना परंपरेने प्राप्त होते. भक्ताच्या हृदयातील परमात्म्याकडून ही प्रक्रिया साध्य केली जाते. दिव्य ज्ञान समजून घेण्याचा हा परिपूर्ण मार्ग आहे. हे ज्ञान भक्ताला जड तत्वाहून आत्मा भिन्न आहे हे पाहण्याचे सामर्थ्य देते. आत्म्याची आणि जड तत्वांची गाठ भगवंतांकडून मोकळी केली जाते. ही गाठ म्हणजे अहंकार होय.
हा अहंकार जीवाला जड प्रकृतीशी मिथ्या तादात्म्य करायला भाग पाडतो. ज्या क्षणी ही गाठ सुटते त्या क्षणी संशयाची अभ्रे दूर होतात. असा संशयरहित भक्त आपल्या स्वामींना पाहतो आणि स्वतःला त्या परमेश्वराच्या दिव्य प्रेमपूर्ण सेवेत संलग्न करतो. तेव्हा सकाम कर्माची शृंखला पूर्णपणे तोडली जाते. भौतिक अस्तित्वात जीव स्वतःची कर्म परंपरा निर्माण करतो आणि जन्मोजन्मी कर्माचे चांगले वाईट परिणाम भोगतो. परंतु भगवंतांच्या दिव्य प्रेममय सेवेत स्वतःला संलग्न करताच अशा शृंखलेतून तो तत्क्षणी मुक्त होतो. त्याच्या कृती त्याच्या कृती कोणतीही कर्मबंधने निर्माण करीत नाहीत. हरे कृष्ण. अतौ वै कवयो नित्यं भक्ती परमया मुदा वासुदेव भगवती कुर्वन्ती आत्मप्रसादनीम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. म्हणून अध्यात्मवादी अनादी काळापासून मोठ्या आनंदाने भगवान श्रीकृष्णांची प्रेममय सेवा करीत आहेत, कारण असा सेवाभाव आत्म्याला कृतार्थ करतो. हरे कृष्ण. कोण वाचेल आता? माताजी मी हा, वाचू? अलका हो, माता. वाचा. मृणालिनी माताजी वाचा. तात्पर्य: या ठिकाणी विशेष करून भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी असलेल्या भक्तिमय सेवेचे वैशिष्ट्य निर्दिष्ट केले आहे. श्रीकृष्ण स्वयंरूप आहेत. भगवंतांची इतर रूपे श्री बलदेव, संकर्षण, वासुदेव, अनिरुद्ध, प्रद्युम्न आणि नारायण, तसेच त्यांचे पुरुषावतार, गुणावतार, लीलावतार, युगावतार आणि इतर असंख्य रूपे, हे सर्व त्यांचे अंश आणि कला आहेत, जी विभिन्नांश आहेत. भगवान श्रीकृष्ण परमसत्याचे मूळ रूप आहेत. ते दिव्यत्वात अंतिम अधिकारी आहेत. त्यांच्या शाश्वत लीलात सहभागी होणाऱ्या उच्च अध्यात्मवादी जनांसाठी ते अधिक आकर्षक आहेत. श्रीकृष्ण आणि बलराम यांच्या सोबत ब्रजभूमीमध्ये जसे वैयक्तिक मधुर संबंध प्रस्थापित करता येतात, तसे मधुर संबंध अन्य सोबत प्रस्थापित करता येत नाहीत. श्रीकृष्णांच्या दिव्य लीला इतर अल्पबुद्धीचे लोक म्हणतात त्याप्रमाणे केवळ अर्वाचीन काळात स्वीकृत झालेल्या नाहीत. त्या लीला शाश्वत असून ज्याप्रमाणे सूर्य पूर्व क्षितिजावर प्रतिदिन उगवतो, त्याप्रमाणे ब्रह्मदेवांच्या एका दिवसात समयानुसार त्या प्रकट होत असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. शेवटचं त्याप्रमाणे ब्रह्मदेवांच्या एका दिवसात समयानुसार त्या प्रगट होत असतात. हरे कृष्ण. हो, वाचलं होतं मग. हा, मला आलं नाही, काहीतरी माझ्या इथेच प्रॉब्लेम असेल. हा, हरे कृष्ण. ओके. हरे कृष्ण. सत्वं रजस्तम इति प्रकृतेर्गुणास्तै युक्त परपुरुष एक इहास्य दत्ते स्थित्यादये हरिविरंचि हरेति संज्ञा श्रेयांसि तत्र खलु सत्वतनो नृणामस्युः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. दिव्य सच्चिदानंद भगवान अप्रत्यक्ष रूपाने भौतिक प्रकृतीच्या सत्व, रज आणि तम नामक 3 गुणांशी संबंधित आहेत. केवळ भौतिक जगाच्या उत्पत्ती करता, पालना करता आणि संहारा करता ते ब्रह्म, विष्णू आणि शिव अशी गुणात्मक रूपे धारण करतात. यातील सत्वगुणयुक्त विष्णूंकडून अखिल प्राणी मात्रे परम लाभ प्राप्त करू शकतात. हरे कृष्ण. कोण वाचते? सुमन माताजी वाचा. श्री प्रभुपाद की जय. वर सांगितल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांची त्यांच्या समग्र अंशासह प्रेममय सेवा केली पाहिजे, याचे या ठिकाणी समर्थन केले आहे. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे सर्व विस्तारित अंश म्हणजे विष्णू तत्वे आहेत. श्रीकृष्णांपासून त्यांचे दुसरे प्रगटीकरण श्री बलदेव हे आहेत. श्री बलदेवापासून संकर्षणाचे प्रगटीकरण आहे. संकर्षणापासून नारायण आणि नारायणापासून द्वितीय संकर्षणाचे प्राकट्य आहे. या संकर्षणापासून पुरुष अवतार श्री विष्णूंचे प्राकट्य आहे. श्री विष्णू हे या भौतिक जगातील सत्व गुणांचे अधिष्ठाते आहेत. त्यांना क्षीरोदक शाही विष्णू किंवा परमात्मा म्हणतात. ब्रह्मा आणि शिव
हे क्रमशः रज तम गुणांचे अधिष्ठाते आहेत. या भौतिक जगातील सत्व रजतम त्रिगुणांचे ते विभागाधिपती आहेत. ब्रह्मदेवांच्या रजोगुणामुळे सृष्टी निर्मिती होते. विष्णूंच्या सत्वगुणामुळे विश्वाचे पालन शक्य होते आणि जेव्हा संहार आवश्यक असतो तेव्हा भगवान शिव तांडव नृत्याने त्यांचा संहार करतात. भौतिकवादी आणि मूर्ख मानव क्रमशः ब्रह्माची आणि शिवांची उपासना करतात, परंतु शुद्ध अध्यात्मवादी साधक सत्वमूर्ती विष्णूंची त्यांच्या अनेक रूपात उपासना करतात. भगवान विष्णू आपल्या लक्षावधी आणि कोट्यावधी परिपूर्ण रूपात आपल्या विभिन्न रूपात प्रकट होतात. आपल्या संपूर्ण स्वरूपात त्यांना भगवान म्हणतात आणि विभिन्नांश स्वरूपात त्यांना जीव असे म्हणतात. जीव आणि भगवान यांची आपापली मूळ आध्यात्मिक स्वरूपे आहेत. जीव कधी कधी भौतिक शक्तींच्या अधीन होतात, परंतु भगवान विष्णूंची स्वरूपे नेहमी भौतिक शक्तींची नियंत्रक असतात. भगवान विष्णू मायाशक्तीच्या अधीन झालेल्या बद्ध जीवांचा उद्धार करण्यासाठी वेळोवेळी अवतीर्ण होतात. बद्ध जीव भौतिक जगतात अधिपती होण्याचे हेतूने प्रकट होतात आणि म्हणून ते 3 गुणांनी बद्ध होतात. भौतिक संसाररूपी कारागृहात काळ घालविण्याचे भौतिक जगाचे हे कारागृह भगवंताच्या राहिलं का मध्ये 3 गुणांनी बद्ध होतात. भौतिक संसाररूपी कारागृहात काळ घालवण्याकरिता जीवांना आपली भौतिक आवरणे बदलावी लागतात. भौतिक जगाचे हे कारागृह भगवंतांच्या निर्देशानुसार ब्रह्मदेवाने निर्माण केले आहे. कल्पाच्या शेवटी सर्व जगताचा प्रलय भगवान शिवांकडून होत असतो. तथापि ज्याप्रमाणे कारागृहाचे पालन राज्याकडून होत असते, त्याचप्रमाणे या जगतरूपी कारागृहाचे पालन श्री विष्णूंकडून होत असते. म्हणून ज्या कोणाला भौतिक अस्तित्वाच्या कारागृहातून मुक्त होण्याची इच्छा आहे, जे कारागृह जन्म मृत्यू व्याधी वृद्धावस्था यासारख्या वारंवार येणाऱ्या दुःखाने भरलेले आहे, त्या मनुष्याने भगवान श्री विष्णूंना प्रसन्न केले पाहिजे. भगवान विष्णूंची उपासना प्रेमयुक्त सेवेद्वारे केली जाते. जर कोणाला भौतिक जगतातील कारागृहाचे जीवन अक्षय ठेवायचे असेल, तर ती ज्या योगाने तात्पुरती शांती मिळेल असे प्राकृत सुखासाठी शिव, ब्रह्मदेव, इंद्र आणि वरुण यासारख्या निरनिराळ्या देवतांची त्याने उपासना करावी. परंतु यापैकी कोणतीही देवता प्राकृत जगातील बद्ध जीवाची मुक्तता करू शकत नाही. अशी मुक्ती एकमेव भगवान श्री विष्णूंकडूनच प्रदान केली जाऊ शकते. म्हणून भगवान विष्णूंच्याकडून जीवनाचा अंतिम लाभ प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पार्थिवा दारुणः धूम तस्मात् अग्नित्रयीमय तमसस्तु रजस्तस्मात् सत्वं यत् ब्रह्म दर्शनम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जळणाचे लाकूड हा पृथ्वीचा विकार आहे. धूर हा त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. अग्नी हा त्या धुरापेक्षा श्रेष्ठ आहे, कारण वैदिक यज्ञाच्या द्वारे तो श्रेष्ठ ज्ञानाचे लाभ करून देतो. त्याचप्रमाणे रजोगुण तमोगुणापेक्षा श्रेष्ठ आहे, परंतु सत्वगुण सर्वात उत्तम आहे, कारण सत्वगुणामुळे परम सत्य जाणणे शक्य होते. हरे कृष्ण. आता कोण वाचणार आहे? वाचू का मी परत? मी वाचू माताजी? हा, वाचा. तात्पर्य शील प्रभुपादद्वारे वर स्पष्ट केल्याप्रमाणे भगवंताची प्रेममय भक्ती सेवा केल्याने मनुष्याची भौतिक अस्तित्वातील बद्ध जीवनातून सुटका होऊ शकते. येथे पुढेही समजावून दिले आहे की मनुष्याने सत्वगुणाच्या स्तरापर्यंत उन्नत झाले पाहिजे, त्यामुळे तो भगवंताच्या प्रेममय भक्तासाठी पात्र होऊ शकतो. प्रगतीच्या मार्गावर जरी विघ्ने असली आणि कोणी जरी तमोगुणाच्या स्तरावर असला, तरीही तो आध्यात्मिक गुरूच्या परिपूर्ण मार्गदर्शनाखाली क्रमशः सत्व स्तरावर आरूढ होऊ शकतो. म्हणून गंभीर जिज्ञासूंनी अशा प्रगतीची चालने करिता
तज्ज्ञ आणि प्रामाणिक गुरुकडे गेले पाहिजे. आणि प्रामाणिक तज्ज्ञ गुरु, आध्यात्मिक गुरु शिष्याला तम, रज, सत्व अशा कोणत्याही स्तरावरून मार्गदर्शन करण्यास समर्थ असतो. म्हणून कोणत्याही गुणाची अथवा भगवंताच्या कोणत्याही रूपाची उपासना करणे सारखेच लाभदायक आहे. असा विचार करणे चूक आहे. भगवान विष्णू व्यतिरिक्त सर्व भिन्न स्वरूपे भौतिक शक्त्यांतर्गत प्रगट होतात. म्हणून भौतिक शक्त्यांतर्गत रूपे मनुष्याला भौतिक बंधनातून मुक्त करणारा जो केवळ एक सत्वगुण त्या सत्वगुणाच्या स्तरावर आरूढ होण्यास सहाय्य करीत नाही. जीवनाची अज्ञानातील स्थिती किंवा निम्न स्तरावरील पशुजीवन हे तमोगुणावर निर्बंधित असते. तमोगुणाने नियंत्रित असते. माताजी बघा, दिसतंय तुम्हाला? शेवटचा पॅराग्राफ आहे बघा. तमोगुणातील नियंत्रित असते. सुधारलेला मनुष्य जीवनात जर अनेक प्रकारच्या भौतिक लाभाची हाव असेल तर तो रजोगुणाचा स्तर आहे. जीवनाचा रजोगुणी स्तर मनुष्याला परमसत्याच्या अनुभवासंबंधी किंचित संकेत देतो. तो संकेत नैतिक सदाचारी तत्वज्ञान, कला, संस्कृती या विषयाच्या कोमल भावनेच्या रूपात असतो. परंतु सत्वगुण भौतिक गुणात अधिक उच्चतर आहे. हा सत्वगुण परम सत्याच्या साक्षात्कारात वास्तविकपणे सहाय्य करतो. दुसऱ्या शब्दात, उपासना पद्धतीचे जे निरनिराळे प्रकार आहेत त्यात गुणात्मक दृष्टीने अंतर आहे. तसेच ब्रह्म, विष्णू, शिव असे अधिष्ठात्य देवताकडून प्राप्त होणाऱ्या लाभातही गुणात्मक भेद आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भेजिरे मनयोत्थाग्रे भगवंतम अधोक्षजम सत्वम विशुद्धम क्षेमाय कल्पन्ते ये नूतानिह. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. प्राचीन काळी सर्व महर्षींनी भगवंतांची दिव्य सेवा केली, कारण भगवंतांचे स्वरूप आणि अस्तित्व प्रकृतीच्या 3 गुणांच्या पलीकडे आहे. त्यांनी प्राकृत बंधनाच्या अवस्थेतून मुक्त होण्याकरिता भगवंतांची आराधना केली, म्हणून त्यांना अंतिम लाभाची प्राप्ती झाली. जो कोणी अशा थोर अधिकारी पुरुषांना अनुसरतो तो सुद्धा भौतिक जगताच्या बंधनातून मुक्त होण्यास पात्र होतो. हरे कृष्ण. कोण वाचतंय? मी वाचू आता. हो, वाचा. मी साधना गोविलकर. हरे कृष्ण. श्रील हरे प्रभुपाद कृष्ण. की जय. तात्पर्य: काही भौतिक लाभ प्राप्त करणे अथवा आत्मा आणि जडात भेद कसा आहे याचे ज्ञान प्राप्त करणे हे धर्म पालनाचे प्रयोजन नाही. स्वतःला भौतिक बंधनातून मुक्त करून दिव्य जगतातील स्वातंत्र्याचे मुक्त जीवन पुन्हा प्राप्त करणे हे धर्म पालनाचे परम उद्दिष्ट आहे. कारण त्या दिव्य जगतात भगवान एक सर्वोच्च व्यक्ती आहेत. म्हणून धर्माचे नियम प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलेले आहेत. महाजन किंवा भगवंताचे अधिकृत प्रतिनिधी यांच्या व्यतिरिक्त कोणीही धर्माचे रहस्य जाणीत नाहीत. भगवंताचे जे 12 विशिष्ट प्रतिनिधी किंवा महाजन आहेत त्यांना धर्माचे प्रयोजन समजते आणि ते सर्वजण भगवंतांची दिव्य सेवा करतात. ज्या लोकांना आपले स्वतःचे हित करण्याची इच्छा आहे त्यांनी महाजनांचे अनुसरण करावे आणि अशा रीतीने परमहिताची प्राप्ती करावी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मुमुक्षवो घोर रूपान हित्वा भूतपतीनथ नारायण कलहा शांता भजन्ति नसूयव. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. मुक्तीची इच्छा धरणारे निश्चितच निर्मत्सरी असतात आणि ते सर्वांचा सन्मान करतात. तथापि ते देवतांच्या घोर रूपांना नाकारतात आणि आनंदमय भगवान श्री विष्णूंच्याच रूपांची आणि त्यांच्या अंशाची उपासना करतात. हरे कृष्ण. संजना माताजी.
माताजी हरे कृष्ण. धन्यवाद. हरे कृष्ण. तात्पर्य: भगवान श्रीकृष्ण हे विष्णू वर्गातील आदिपुरुष आहेत. ते स्वतःला पूर्णांश आणि विभिन्नांश अशा दोन निरनिराळ्या वर्गात विस्तारित करतात. विभिन्नांश हे सेवक आहेत आणि पूर्णांश विष्णू तत्व हा सेवेचा पूजनीय विषय आहे. ज्या सर्व देवी देवतांना भगवंतांनी अधिकार दिले आहेत ते देखील विभिन्नांश आहेत. विभिन्नांशांच्या ठिकाणी विष्णू तत्वांचे गुण नसतात. विष्णू तत्वे भगवंतांच्या मूळ रूपाप्रमाणे शक्तिशाली आहेत. निरनिराळा काळ आणि परिस्थिती यांचा विचार करून भगवंत शक्तीची निरनिराळे स्वरूपे प्रकट करतात. विभिन्नांशांची शक्ती मर्यादित असते. त्यांना विश्वतत्वामध्ये अमर्याद. माताजी स्क्रोल डाऊन करा. हरे कृष्ण माताजी. हा हरे कृष्ण. सायली माताजी. हा त्यांना विष्णू तत्वांप्रमाणे अमर्याद शक्ती नसते. म्हणून विष्णू तत्वे किंवा भगवान नारायणांचे पूर्णांश यांना कधीही जीवांप्रमाणे विभिन्नांश समजू नये. जर कोणी असे केले तर तो त्याच क्षणी अपराधी होतो. त्याला पाषंडी म्हणतात. कलियुगामध्ये पुष्कळसे मूर्ख लोक दोन्ही वर्गांना समान मानण्याचा घोर अपराध करतात. भौतिक शक्तींशी असणाऱ्या संबंधानुसार विभिन्नांश हे निरनिराळ्या वर्गात विभागले आहेत आणि त्यातले काही कालभैरव, स्मशान भैरव, शनी, महाकाली आणि चंडिका यांसारखे आहेत. या देवतांची पूजा प्राय तमोगुणी लोकांकडून केली जाते. ब्रह्मदेव, शंकर, सूर्य, गणेश आणि इतर अशांसारख्या ज्या देवता आहेत त्या रजगुणी मनुष्याकडून पूजल्या जातात. असे लोक भौतिक उपभोगाच्या इच्छेने उद्दीप्त होतात. तथापि ते वास्तविकपणे प्रकृतीच्या सत्वगुणात स्थिर आहेत. ते केवळ विष्णू तत्वांची उपासना करतात. विष्णू तत्व हे नारायण, दामोदर, वामन, गोविंद, अधोक्षज इत्यादी विविध नामांनी आणि रूपांनी आविर्भूत होत असते. सुपात्र ब्राह्मण शाळीग्रामच्या रूपाने आविर्भूत झालेल्या विष्णू तत्वांची पूजा करतात. क्षत्रिय आणि वैश्य यांसारख्या उच्चतर वर्णांचे लोकही सामान्यतः विष्णू तत्वांचीच उपासना करतात. सत्वगुणात स्थित विद्वान ब्राह्मणांना इतर देवतांच्या पूजेविषयी कोणत्याही प्रकारचा द्वेष नसतो. जरी इतर देवता काळभैरव अथवा महाकालीप्रमाणे भीतीप्रद दिसत असल्या तरी त्यांना इतर देवतांविषयी सर्व प्रकारचा आदर असतो. त्यांना हे चांगले माहीत असते की ही परमप्रभूची भयप्रद रूपे आहेत. भयप्रद रूपे म्हणजे भगवंतांचे वेगवेगळ्या स्थितीतील दास आहेत. तथापि ते भयप्रद आणि आकर्षक अशा दोन्ही प्रकारच्या देवतांच्या रूपांची उपासना नाकारतात आणि विष्णूंच्या रूपांवरच एकचित्त होतात. असे विद्वान ब्राह्मण भौतिक स्थितीतून मुक्त होण्याविषयी अतिशय गंभीर असतात. देवश्रेष्ठ ब्रह्मदेवांच्या स्तरावरील देवता सुद्धा कोणालाही मुक्ती प्रदान करू शकत नाही. अमर होण्यासाठी हिरण्यकशिपूने खडतर तपस्या केली, परंतु त्याचे उपास्य देव ब्रह्मदेव इच्छित आशीर्वाद देऊन त्याला संतुष्ट करू शकले नाहीत. म्हणून विष्णू हे एकच मुक्तिपाद अर्थात मुक्तिप्रदाते भगवान आहेत. देवता या प्राकृत जगातील इतर जीवांप्रमाणेच असल्याने या भौतिक रचनेच्या प्रलयाच्या वेळी त्या सर्व नाश पावतात. त्या स्वतःची मुक्ती करून घेण्यास असमर्थ आहेत. तेव्हा त्यांच्या उपासकांच्या मुक्तीविषयी काय बोलणे. देवता आपल्या उपासकांना काही अनित्य लाभ प्रदान करू शकतात, परंतु परम लाभ नाही. याच कारणासाठी मुक्तीची इच्छा बाळगणारे अध्यात्मवादी मनात देवतांविषयी कोणत्याही प्रकारचा अनादर नसतानाही स्वेच्छेने त्यांची उपासना न करतात. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण. रजस्तम प्रकृतयः समशीला भजन्ति वै पितृभूत प्रजेशादीन स्त्रिया ऐश्वर्य प्रजेत्सव. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जे लोक रजोगुणी आणि तमोगुणी आहेत ते पितरांची, इतर जीवांची आणि विश्वातील कार्याचे संचालक असणाऱ्या देवतांची उपासना करतात, कारण ते स्त्रिया, संपत्ती, शक्ती आणि संतान असा भौतिक लाभ व्हावा या इच्छांनी प्रेरित झालेले असतात. हरे कृष्ण. कोण वाचतंय? मी वाचू? हो वाचा माताजी. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. मनुष्य भगवत धामात जाण्यास खरोखर इच्छुक असेल तर त्याने कोणत्याही वर्गातील देवतांची पूजा करण्याची आवश्यकता नाही. भगवद्गीतेत स्पष्टपणे म्हटले आहे 7:20-23 स्पष्टपणे म्हटले आहे की भौतिक लाभांची कामना करणारे लोक तात्पुरत्या लाभांकरिता भिन्न भिन्न देवतांची उपासना करतात. परंतु असे लोक तात्पुरत्या लाभांकरता भिन्न भिन्न देवतांची उपासना करतात, परंतु असे लाभ अल्पज्ञ लोकांकरिता असतात
आपण भौतिक उपभोगाची कामना वाढविण्याची इच्छा कधीही धरू नये. मनुष्याने आपल्या भौतिक आवश्यकता पूर्ण होतील इतकी सुखे स्वीकारावीत. त्यापेक्षा कमी किंवा अधिक भौतिक सुखादी भौतिक पूर्ण होतील इतकी सुखे स्वीकारावी. त्यापेक्षा कमी किंवा अधिक भौतिक सुखांची आवश्यकता नाही. अधिक भौतिक सुखे स्वीकारल्याने मनुष्य भौतिक अस्तित्वाच्या दुःखात स्वतःला अधिकाधिक बद्ध करतो. भौतिकाकडे आकर्षित झालेल्या मनुष्याच्या अधिक धन, अधिक स्त्रिया, अधिक लौकिक प्रतिष्ठा या अशा मागण्या असतात. कारण त्याला भगवान विष्णूंच्या पूजेपासून काय लाभ होतो याचे ज्ञान नसते. विष्णू पूजेमुळे मनुष्याला या जीवनात आणि मरणोत्तर जीवनात लाभ प्राप्त होऊ शकतो. परंतु हा सिद्धांत विसरून जे मूर्ख लोक द्रव्याच्या, अधिक स्त्रियांच्या आणि अधिक मुलांच्या किंवा प्रजेच्या मागे लागले आहे ते विविध देवतांची पूजा करतात. जीवनाचा उद्देश जीवनातील दुःखे नष्ट करणे हा आहे. ती दुःखे वाढवणे हा नव्हे. भौतिक सुखांकरिता देवतांकडे जाण्याची आवश्यकता नाही. कारण देवता या भगवंताचे दास आहेत. म्हणून पाणी, प्रकाश, वायू इत्यादींच्या रूपाने जीवनाच्या आवश्यकता पुरवण्यास ते कर्तव्यदक्ष आहेत. मनुष्याने कठीण परिश्रम करावेत आणि आपल्या अस्तित्व रक्षणार्थ कठीण श्रमाच्या फळांनी भगवंतांची उपासना करावी. जीवनाचा उद्देश तोच असावा. मनुष्याने योग्य रीतीने भगवंतांच्या श्रद्धा ठेवून आपली व्यावसायिक कार्ये सावधानतेने करावीत. म्हणजे त्यामुळे तशी कार्ये त्याला भगवत धामाकडे उन्नतीच्या मार्गावर जाण्याकरिता क्रमशः प्रवृत्त करतील. जेव्हा भगवान श्रीकृष्ण ब्रजधामात उपस्थित होते तेव्हा त्यांनी इंद्राची पूजा बंद केली होती. त्यांनी ब्रजवासींना असा आदेश दिला होता की त्यांनी भौतिक आपल्या कार्याद्वारे भगवंताची पूजा करावी आणि भगवंतावर श्रद्धा ठेवावी. भौतिक लाभाकरिता अनेक देवतांची पूजा करणे म्हणजे धर्माची विकृतावस्था आहे. अशा प्रकारच्या धार्मिक क्रियांचे खंडन भागवतात कैतव धर्म असे म्हणून केले आहे. जगात सर्वांनी अनुसरणाचा केवळ एकच एक धर्म आहे आणि तो धर्म म्हणजे भागवत धर्म होय. हा धर्म मनुष्याला सर्वश्रेष्ठ पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांची आराधना करण्यासाठी शिकवितो, इतरांची नव्हे. धन्यवाद. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपण थांबूया इथे. उर्वरित वाचन आपण उद्या सुरू ठेवूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णववृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरी बोल सर्वांना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण सर्वांना. माताजी. हरे धन्यवाद. कृष्ण. हरे कृष्ण. सायली माताजी एंड करा मीटिंग.